नमस्कार. आज आपको क्या सुनाए चॅनलतर्फे सर्व चाहत्यांचं, रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत. आजची ही आपली भेट एक विशिष्ट संगीतकार व गायकाच्या स्मृतीप्रित्यर्थ. कदाचित आज माझं बोलणं तुमचे चार क्षण जास्त घेईल, त्याबद्दल मी आधीच तुमची क्षमा मागते, पण प्रसंगच तसा आहे. आकाशवाणीवर गाणी ऐकण्याच्या काळात प्रतिदिन श्रवण सुख देणाऱ्या मंगेशकर भावंड, पंडित भीमसेन जोशी, श्रीनिवास खळे, यशवंत देव, सुमन कल्याणपूर अशा अनेक प्रतिभावंत कलाकारांच्या मालिकेत आणि एक नाव आहे, ते म्हणजे सुधीर फडके उर्फ बाबूजी. आज बाबूजींना जाऊन 20 वर्षे झाली, तरीही ते आज संगीत क्षेत्राला त्यांनी दिलेल्या अद्भुत योगदानामुळे आपल्यातच आहेत. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने मला थोडंसं त्यांच्याबद्दल सांगायला आवडेल. मराठीतले सर्वाधिक यशस्वी व लोकप्रिय संगीतकार कोण असा प्रश्न उपस्थित झाला तर बाबूजींचंच नाव पुढे येईल, यात तीळ मात्रही शंका नाही. मराठी चित्रपटांचा सुवर्णकाळ साकारण्यात ज्या कलाकारांचं भरीव योगदान आहे, त्यातही बाबूजींचं नाव अग्रस्थानी आहे. आजच्या युवा पिढीला सुधीर फडके नक्की किती प्रतिभावंत होते याचा अंदाज येण्यासाठी ही पुढची आकडेवारी. बाबूजींनी संगीतबद्ध केलेले मराठी चित्रपट 84, त्यातील एकूण गाणी 555, हिंदी चित्रपट 22 व त्यातील एकूण गाणी 152, चित्रपटेतर गीते 114 व गीत रामायणातली 56 गाणी. गायक या नात्यांनी बाबूजींनी अन्य संगीतकारांकडे चित्रपट व चित्रपटेतर गीतेही गायली, ती एकूण गाणी 511 अशी ही भरघोस कामगिरी. गदी माडगुळकरांनी रामायणातल्या 56 प्रसंगांचं काव्य अत्युच्च दर्जाच्या भाषेत तयार करण्याचं अद्भुत कार्य केलं. त्यातील एक एक प्रसंगाच्या वर्णनाला 7 ते 8 कडवी आहेत आणि त्या सर्वांना लावलेल्या फडक्यांच्या चाली आपल्याला थक्क करून सोडतात. गीत रामायणातलं कुठलंही गाणं ऐकलं की बाबूजींच्या रूपात आपण सर्वांनी साक्षात ईश्वराचं दर्शन घेतलं असं मला वाटतं. ह्यावर गीत रामायण आपोआप होत गेलं, आमच्याकडून कोणीतरी ते करून घेतलं, पुन्हा तसं गीत संगीत घडणार नाही असं बाबूजी नम्रपणे सांगत. काही मोठ्या व्यक्ती बाबूजींबद्दल काय बोलले आहेत त्यातील 2-3 सांगते. आशा भोसलेजी सांगतात, बाबूजींचं गाणं शिकवण्याची पद्धत इतरांपेक्षा खूप वेगळी होती. बारीकसारीक हरकती, जागा, ते अगदी तपशिलात जाऊन शिकवत. ते सर्व ते स्वतः अगदी सहज गात आणि ते गाणं जो गायक गाणार आहे त्यानेही तोच परिणाम साधला पाहिजे यासाठी ते अत्यंत आग्रही असत. त्यांच्या एवढा विचारपूर्वक संगीत रचना करणारा संगीतकार माझ्या पाण्यात नाही अशी प्रशस्ती भावगीत गायनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या गजानन वाटवे यांनी दिली आहे. तर भावगीत गायनाच्या प्रांतात फडक्यांनी नवं युग निर्माण केलं अशी निसंदिग्ध ग्वाही पंडित भीमसेन जोशीजींनी दिली आहे. बाबूजी एक राष्ट्रवीर म्हणूनही ओळखले जात, विशेष करून त्यांचे सावरकरांवरचं प्रेम तर सर्वविदित आहे. असे हे आपल्या सर्वांचे लाडके आवडते बाबूजी. सहज एक मजेचा भाग म्हणून सांगते, आपल्यातल्या किती लोकांना माहीत आहे की बाबूजींच्या लग्नात मंगलाष्टका म्हणण्याचं काम चक्क मोहम्मद रफीजींनी केलं होतं. हे मी म्हणत नाही आहे, त्यांच्या पत्नी ललिता फडके यांनी सांगितलेली ही त्यांच्या लग्नातली एक आठवण आहे. मी फक्त कल्पना करते की किती रोमांचकारी प्रसंग असेल तो. एक धागा सुखाचा, कानडा राजा पंढरीचा, खेड्यामधले घर कवलारू, घन निळा लडीवाळा, चंद्र आहे साक्षीला, जीवलगा कधी रे येशील तू, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, देहाची तिजोरी तोच चंद्रमान भात, देव देवाऱ्यात नाही धुंदी कळ्याना, प्रथम तुझं पाहता विकत घेतला श्याम, स्वप्नात रंगले मी हृदयी प्रीत जागते. आणि हिंदीतील लोकप्रिय ज्योतिष कलश झलके ह्या व अशा अनेक गाण्यांना बाबूजींनी चाल दिली. अशी पाखरे येती सखी मंद झाल्या तारका, स्वर आले जुळूनी कुठे शोधीसी रामेश्वर, डाव मांडून भांडून मोडू नको फिटे अंधाराचे जाळे, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, आज राणी पूर्वीची, ह्यासारखी अनेक गाणी त्यांनी म्हटली. त्यातीलच एक आजचं गाणं, डोळ्यामधले आसू पुसती
ओठावरले गाणे, कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेलं, यशवंत देवजींनी मिश्र किरवाणीवर संगीतबद्ध केलेलं हे गाणं ऐकूयात सुनील किर्लोस्करांकडून. बाबूजींना परत एकदा नमन आणि त्याचबरोबर एक विनंती, गायकाला दाद देण्यासाठी लाईक बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन मनमोकळेपणाने व्यक्त व्हा. धन्यवाद. कधी बहर कधी शिशिर परंतु दोन्ही एक बहाणे डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे ओठावरले गाणे बहर धुंद वेलीवर यावा हळू चला जरा पक्षी गावा बहर धुंद वेलीवर यावा हळू चला जरा पक्षी गावा आणि अचानक गळून पडावी आणि अचानक गळून पडावी विखरून सगळी पाने डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे ओठावरले गाणे भान विसरुनी मिठी जुळावी पहाट कधी झाली न कळावी भान विसरुनी मिठी जुळावी पहाट कधी झाली न कळावी भिन्न दिशारा झुरत फिरावे भिन्न दिशाना झुरत फिरावे नंतर दोन दिवाणे डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे ओठावरले गाणे हळूच फुलांच्या बिलगुन गाली नाजूक गाणी कुणी गाई हळूच फुलांच्या बिलगुन गाली नाजूक गाणी कुणी गाई आता उरली आर्त विराणी आता उरली आर्त विराणी सूरच केविल वाणे डोळ्यामधले आसू पुसती
ओठावरले गाणे ओठावरले गाणे जुळली हृदये सूरही जुळले तुझे नि माझे गीत परळले गीतळले जुळली हृदये सूरही जुळले तुझे नि माझे गीत तरळले गीतळले व्याकुळ डोळे कातर वेळे व्याकुळ डोळे कातर वेळे स्मरून आता जाणे फॉर लिसनिंग और आशा करता हूं कि यह गाना आपको जरूर पसंद आया होगा। धन्यवाद।